जाणीव संघटनेच्या वतीने स्वर्गवासी विलास चाफेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त गोलेगाव बावी, सोनारवाडी, दळवेवाडी, साठेनगर, सेलू, दसमेगाव जवळका बालसंस्कार केंद्र वाशी, केंद्रीय जिल्हा परिषद वाशी या ठिकाणी अभिनव अभिरुची वर्ग कार्यक्रम घेण्यात आला। वाशीमध्ये जगदाळे मामा प्राथमिक विद्यामंदिरमध्ये जाणीव संघटना वंचित विकास संस्थेचे संस्थापक स्वर्गवासी विलास चाफेकर सर यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला। बाळवाडच्या अंगाचे बाळवाडचे अंगाचे चू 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 चुले ग चुल्यावरती कुठली ग चुल्यावरती कुठली ग बाळाची वाढली उंची ग बाळाची वाढली उडली ग चू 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 चुले ग कुठलीला गोंड पाच ग बाळ करताय नाच ग यावेळेस रामभाऊ लगाडे, घोरपडे डीबी, मुख्याध्यापक यांच्या हस्ते स्वर्गवासी विलास चाफेकर यांच्या प्रतिमेची पूजा केली। यामध्ये खेळ, गाणी, गोष्टी, स्पर्धा, अंधश्रद्धा निर्मूलन, वैज्ञानिक दृष्टिकोन, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा आदी घेण्यात आल्या। यावेळेस जगताप पीव्ही, शिंदे एसएस, लगाडे केजी, क्षीरसागर एसपी, श्रीमती शेळके जीबी, श्रीयुत लंगोटे एनएम, श्रीमती बैले सीके, जाधवर एमटी, मदनेसर, काटेसर, कुंभारसर, भारत काशी, कुदळे सर, घोंगडे सर, संतोष माने, भराटे सीआर, प्रशांत जाधव, धनंजय राऊत उपस्थित होते। यावेळेस 700 ते 800 मुलामुलींनी कार्यक्रमात सहभाग घेतला होता।